आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना आज 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिवस म्हणून संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो. आजच्या या दिवशी आपल्या माध्यमातून येत्या 8 तारीखला म्हणजे गोपाळकाल्याच्या दुसऱ्या दिवशी कुडाळ मालवणमध्ये सिंधुदुर्ग नव्हे तर कोकणातली सर्वात मोठी दहीहंडी माजी खासदार आणि कुडाळ मालवणचे विधानसभेचे प्रभारी सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून रुपये 5,55,555 रुपयाची सर्वात मोठी दहीहंडी आयोजन त्याचं केलं जातं आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या सगळ्यांना ही माहिती द्यावी याकरिता ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या माध्यमातून कुडाळ मालवण तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला, विशेषतः युवकांना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या दहीहंडीच्या माध्यमातून जे साहसी खेळ आहे, दहीहंडी आपला साहसी खेळ आहे, या दहीहंडीच्या साहसी खेळामध्ये सहभागी होण्याचं आवाहन देखील आम्ही आपल्या माध्यमातून करत आहोत. या दहीहंडीच्या नियोजनामध्ये सन्माननीय निलेश राणेसाहेब यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण भारतामध्ये ज्यांची सिनेस्टार म्हणून ख्याती आहे असे काही सेलिब्रिटी सहभागी होणार आहेत. त्यामध्ये सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी असेल, सिने अभिनेत्री मानसी नाईक असेल, विनोदी अभिनेता आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ कदम आणि प्रसिद्ध अभिनेता देवदत्त नागे हे या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. लोकांची करमणूक करतील, त्या ठिकाणी असणाऱ्या जनतेची करमणूक करतील. त्याचबरोबर या दहीहंडीमध्ये त्या ठिकाणी विविध स्टेज शोच्या माध्यमातून बॉलिवूड गायक आणि संगीत दिग्दर्शक सचिन गुप्ता आणि त्यांचे कलाकार यांचा लाईव्ह संगीताचा कार्यक्रम असेल. त्याचप्रमाणे बॉलिवूड अभिनेत्री रिवा अरोरा ही देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होईल. याचबरोबर या कार्यक्रमामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असा लेझर लाईटचा शो देखील असेल, ज्याची उत्सुकता आम्हा सगळ्यांना देखील आहे. या माध्यमातून वेगवेगळ्या लेझर लाईटच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिकृती त्या ठिकाणी साकारण्यात येतील. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातील आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. असा हा उत्साह वाढवणारा, कुडाळ मालवणातील आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारा असा हा दहीहंडीचा कार्यक्रम येत्या 8 तारीखला आपल्या ST डेपो मैदान, मुंबई गोवा हायवे नजीक या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि या कार्यक्रमाला संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी सहभागी व्हावं. त्याचबरोबर वेगवेगळे जी गोविंदा पथकं आहेत, जी गेले कित्येक महिने वेगवेगळ्या प्रकारचे थर लावण्याचे सराव करत आहेत, यांनी देखील सहभागी व्हावं अशी या आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपल्या देशाचे पंतप्रधान सन्मान नरेंद्रभाई मोदी हे मेरी माटी मेरा देश हे अभियान संपूर्ण देशभरामध्ये उत्साहात चालू आहे. या अभियानाचा सुद्धा एक भाग या दहीहंडीच्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. ते म्हणजे कुडाळ मालवणच्या आमच्या प्रत्येक बूथमधून, म्हणजे प्रत्येक गावातून मातीचा एक कलश आमचे सगळे पदाधिकारी घेऊन येतील प्रत्येक गावातून. आणि या कलशातील माती आमच्या त्या दहीहंडीच्या कार्यक्रमात एक मोठा कलश आहे आम्ही ठेवणार आहोत. त्या कलशामध्ये एकत्रित केली जाईल आणि त्यानंतर ती राज्याकडे
आणि त्यानंतर ती देशाच्या आपण जो काही कार्यक्रम करणार आहोत त्या कार्यक्रमामध्ये पाठवली जाईल. हा सुद्धा या कार्यक्रमाचा एक भाग आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारत हा फार वेगाने सगळ्याच क्षेत्रामध्ये प्रगतीवर जात आहे. मग त्यामध्ये आर्थिक प्रगती असेल, विकासात्मक बाबी असतील, त्याचबरोबर खेळामध्ये सुद्धा आपण गेल्या 2-3 वर्षामध्ये बघितलं तर भारताकडे विविध प्रकारच्या खेळांचे ऑलिम्पिकमध्ये असतील, आत्ताच नुकत्या झालेल्या आशियाई गेम्स असतील, यामध्ये भारत प्रतिनिधित्व करत आहे आणि विजय देखील संपादन करत आहे. त्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून एक वैशिष्ट्यपूर्ण आणि नवभारताचं जे स्वप्न मोदी साहेबांनी बघितले आहे, या नवभारताचा एक नवीन आयाम आपल्याला या दहीहंडीच्या माध्यमातून सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांच्या आयोजनाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर दहीहंडीच्या आदल्या दिवशी, या दहीहंडीच्या आदल्या दिवशी 7 तारीखला देखील आमच्या विविध ठिकाणी छोट्या छोट्या दहीहंडींचं आयोजन आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे केलेलं आहे. पण आमचा सगळ्यात मोठा कार्यक्रम आणि महत्त्वाचा कार्यक्रम हा 8 तारीखला साजरा होणार आहे. धन्यवाद. किती वाजता हा कार्यक्रम सुरू होईल आणि शुक्रवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजल्यापासून कुडाळ एस.टी. डेपो मैदान, मुंबई गोवा हायवे नजीक या कार्यक्रमाची सुरुवात होईल. आणि खरा थरार जो आहे, आपण ज्याला जल्लोष म्हणतो खरा, हा खऱ्या अर्थाने संध्याकाळी 6:30 नंतर आपल्याला बघायला मिळेल. कारण या ठिकाणी जी काही वेगवेगळी मंडळं मुंबईतून, ठाण्यातून, रायगड, रत्नागिरी या भागातून येणारी आहेत, ही 7 थर, 8 थर, 9 थर लावायचा प्रयत्न करणार आहेत. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातली. एकूण किती आहेत मंडळ? आत्तापर्यंत एकूण 26 मंडळांची नोंद झालेली आहे. आपल्या माध्यमातून ही देखील एक विनंती आहे, जी मंडळ या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ इच्छितात त्यांनी दिनांक 6 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत आमच्याकडे नावनोंदणी करावी. कारण ज्या मंडळांची नोंदणी झाली असेल अशांना त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. आणि ह्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे त्यामध्ये काही आम्ही भाग असे ठेवलेत की जे मंडळ अगोदर नावनोंदणी करतील त्यांनाच सहभागी होता येईल. आयत्यावेळी येणाऱ्या मंडळांना कदाचित त्या ठिकाणी संधी मिळू शकणार नाही. त्यामुळे कोणाची निराशा होऊ नये म्हणून सगळ्यांना विनंती आहे की उद्या संध्याकाळपर्यंत, जे 6 तारीख संध्याकाळपर्यंत आपण सर्वांनी नावनोंदणी, मंडळांची नावनोंदणी, आमचे युवा मोर्चाचे मंडल अध्यक्ष रुपेश कांदळे आहेत त्यांच्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे, गोविंदा पथकांच्या नावनोंदणीची जबाबदारी. गोविंदांच्या सुरक्षेसाठी आणि त्या ठिकाणी असणारे नागरिक असतील त्या सगळ्यांच्या सुरक्षेसाठी योग्य ती काळजी घेतलेली आहे. त्यामध्ये ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, डॉक्टरांचं वैद्यकीय पथक देखील म्हणजे त्या दिवशी पूर्ण वेळ त्या ठिकाणी उपस्थित असेल. त्याचबरोबर गोविंदांसाठी जे वरती चढणारे गोविंद असतात, शेवटच्या थरात चढणारे, यांनासुद्धा सेफ्टी हार्नेसची व्यवस्था आणि त्या माध्यमातून जी काय सुरक्षेची जी काळजी घेतली पाहिजे ही पुरेपूर काळजी आम्ही घेणार आहोत. बाकी राजकीय क्षेत्रातील कोणी मान्यवर? भारतीय जनता पार्टीचे सर्व जे उच्चस्तरीय पदाधिकारी आहेत हे या कार्यक्रमाला उपस्थिती त्यांच्या वेळेनुसार लावणार आहेत. सगळे एकाच वेळी येणार नाहीत, त्यांच्या वेळेनुसार हे सगळे उपस्थिती लावणार आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातले सर्वच पदाधिकारी आणि निलेशजी राणेसाहेब पूर्ण वेळ या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. व्यासपीठावर पूर्ण केलेले आहे. कारण आतापर्यंतचे सगळेच कार्यक्रम हे एस.टी. डेपोच्या मैदानावर होतात आणि हे मैदान आम्ही अधिकृतरित्या भाड्याने घेतलेलं आहे. म्हणजे दहीहंडीच्या दिवसाचा आणि 1-2 दिवस अगोदर आम्ही हे भाड्याने घेतलेलं मैदान आहे. त्यामुळे वाहतुकीचं, पार्किंगचं, सगळ्या प्रकारचं नियोजन यथायोग्यरित्या आपलं स्थानिक पोलीस प्रशासन असेल, नगरपंचायत असेल यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था पार्किंगची आणि वाहतुकीची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही प्रकारे वाहतुकीला, अन्य कोणालाही एस.टीच्या वाहतुकीला बाधा होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.